नमस्कार मित्र मैत्रिणींनो, सध्या चालणाऱ्या करोना रोगाच्या लॉकडाऊनमुळे जी परिस्थिती आहे ती तुम्ही पाहायच असेल की अनेक आपले आदिवासी बंधू ओखा आणि पोरबंदर मध्ये गेलेले खलाशी म्हणजे आपले भाऊ, त्यांच्यावर कशी परिस्थिती आली तीच परिस्थिती रत्नागिरीमध्ये गेलेल्या आपले आदिवासी बंधूवर सुद्धा दिसून येत आहे। हीच परिस्थिती ह्या व्हिडिओद्वारे तुम्ही पाहू शकता की बघा किती असे सांगायला गेले तर 20 किंवा 30 वरती लासी असतील, म्हणजे बोटी असतील, जे दिवशीपासून बंद केल्या आहेत ना, त्या दिवशीपासून तिथंच अजूनपर्यंत कमसे कम 1 महिना झाला तिथंच आहे। कुणाला बाहेर पडता येत, कुणाला काय घ्यायचं असेल साबण पण घेता येत, काय दुसरे साबणसाठी काय दुसरे काय लागतील, आपल्याला काय लागते ते सगळ्यांना माहीतच असेल। ते काय दुकानं पण उभे आहेत, ते काहीच घेतात नाहीत, अशी खूप बिकट परिस्थिती आलेली आहे। तर मान्यवर कलेक्टर, आमदार आणि आमच्या गावातील सरपंच, गावकरी व इतर मान्यवर यांना सांगू इच्छितो की देशात कोरोना हा रोग सर्वत्र पसरल्यामुळे लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे। करोनामुळे आपल्या पालघर जिल्ह्यातील मासेमारी करण्यासाठी गेलेले आपले अनेक आदिवासी बांधव अडकून बसलेले आहेत। तर माननीय देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या बोलण्याने की 14 तारखेला लॉकडाऊन उघडेल, ह्या लॉकडाऊनवरून सर्व खलाशी अवलंबून होते की लॉकडाऊन उघडेल आणि घरी जाता येईल, हे असे नेते ह्या लॉकडाऊन वर अवलंबून होते आणि ती पण लॉकडाऊन उघडली नाही आणि आता लॉकडाऊनचा घोषित केले ती 30 तारखेपर्यंत। तर तुम्हीच असा विचार करू शकता की जेमतेम आम्ही 14 तारखेपर्यंत दिवस घालवले आणि सरकारने अजून 30 तारखेपर्यंत लॉकडाऊन चालू करत आहे। 30 तारखेपर्यंत आम्हाला अशी बिकट परिस्थिती येणार आहे की खूपच असं। पण सध्या वाटत्या लॉकडाऊनमुळे आम्ही आधीच्या परिस्थितीपेक्षा जास्त बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे आम्हाला। आणि राहायचे म्हटले तर बोटीमध्ये केबिन लांबीला 12 फूट आणि रुंदीला 6 फूट आहे। तर त्यामध्ये एकूण 30 ते 35 माणसे कसे 1 फुटाच्या अंतरावर असतील हे तुम्हीच विचार करू शकता। आणि अजून दुसरे एक सांगायचे झालं तर इकडे हजारो माणसं आहेत। तालुका डहाणू ते तालुका तलासरीमधील एकूण संख्या ते 1000 ते 1200 इतकी आहे। तर 1000 ते 1200 एवढ्या माणसापैकी जास्तीत जास्त माणसे असे आहेत काय एक माणसावर सगळा परिवार चालतो, ते इथं अडकून राहिलेत। आपले घर परिवार चालवण्यासाठी इतक्या लांब आले आहेत, परंतु त्यांना आता लॉकडाऊनमुळे जाऊ शकत नाही। तर आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून सुरक्षित घरी जाण्याची बंदोबस्त करावी आणि मान्यवर कलेक्टर आणि आमदार यांच्याकडे आमचा असा प्रश्न आहे की आम्हाला इकडून लवकरात लवकर जेवढं घेऊन जा तेवढं चांगलं होईल, कारण की आम्हाला नंतर पण इकडे समजा कोरोना व्हायरसचा पेशंट आला तर विचार करण्याची गोष्ट आहे की 1000 ते 1200 इतके माणसं आहेत। एक जणाला झाला तरी म्हणजे दुसऱ्याला पोचायला वेळ नाही लागेल असे। त्यामुळे आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून अशी विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला इथून जाण्याचा बंदोबस्त करावी, ही तुमच्या ही नम्र विनंती आहे। हात जोडून विनंती करतो की तुम्ही आम्हाला मदत कराल अशी। आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचा, जेणेकरिता आपलाच भाऊ आहे असं समजून लोकांपर्यंत पोहोचवा आणि तालुक्यापर्यंत जाईल किंवा कलेक्टर मंत्रीपर्यंत जाईल अशी पोहोचणी करा, शेअर करा। तेच आपल्या भाऊ सारख्या माणसाला आपल्या घरी जाण्याची संधी भेटेल, त्याच्यामुळे शेअर करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।